खाली पुलांची पाहणी केली. बरेच वर्ष झाले या पुलाचं काम सुरू आहे, त्यामुळे मुंबईकरांना खूप जास्त त्रास होतो, ट्रॅफिकचाही खूप समस्या होते. कधीपर्यंत हे काम होईल आणि आता नाही, हा पुलाचं काम मी खरं तर गेले 2 वर्ष आम्ही सतत इथे येत आहोत. सगळे स्थानिक आमचे नगरसेविका आहेत, प्रशासकीय सगळे लोक आम्ही सगळे येत आहोत. एक महत्वाचं बघण्यासारखं आहे की ह्या पुलाला जो काही उशीर झालेला आहे हा अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे असं झालेलं आहे की आमचे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत वरळीकरांचे, त्याचं ह्याचं नाव डिलाय रोड पासून डिले रोड असं झालेलं आहे. पण हे बघत असताना खरोखर का झालंय हे, कसं झालंय हे पण बघणं गरजेचं आहे. मध्यंतरीच्या काळात मी केंद्रीय रेल्वे मंत्री महोदयांना पत्र पण लिहिलेलं की आपण देखील स्वतः बैठक घ्या आणि खरं काय कारण हे ओळखणं गरजेचं आहे. इथे मुंबई महानगरपालिकेचं जे काम आहे, 2 रॅम्प्स जे होते ते पूर्ण झालेले आहेत. साधारणपणे काँक्रीटचं त्याच्यावर गर्डर्स लावण्यासाठी आम्ही थांबलोय, कारण रेल्वेचं काम होणं बाकी आहे. आम्ही ही पण त्यांना विनंती केलेली की जो आमचा भाग आहे मुंबई महानगरपालिकेचा कामाचा, तो जर आम्हाला पूर्ण करायला एनओसी त्यांनी दिली त्या बाजूची, तर अटलिस्ट 2 तरी लेन्स सुरू होतील आणि ट्रॅफिकचा जो इथे साधारण प्रॉब्लेम होतो तो कमी होईल. आपण जिथे उभे आहोत ह्या गर्डरसाठी मला वाटतं 3-4 महिन्यापूर्वी देखील बैठक झालेली, तेव्हा मला सांगितलं गेलं मार्चमध्ये होईल, आता बोलतात ऑगस्टमध्ये होईल, ऑगस्ट डिसेंबर. कदाचित असं होईल की आपलं ट्रान्स हार्बर लिंक आणि कोस्टल रोड ह्या रस्त्याच्या छोट्या पुलाच्या कामाच्या आधी ते करू शकतील. पण रेल्वेकडून का इथे वेळ लागत आहे, गर्डर कुठे अडकलेला आहे, खरं तर हे काम जर बघितलं तर डिझाईन थिंकिंग वगैरे याच्यात पूर्ण झालेलं आहे. डीपीआर जेव्हा आपण बनवतो तेव्हा हे सगळं विचार करून घेतलं असतं. मग रेल्वेनी पारदर्शकपणे आम्हाला सांगावं तरी की उशीर नक्की कशामुळे होत आहे आणि जो उशीर झालेला आहे पूर्णपणे या कामाची जी काही किंमत आहे ती बीएमसी रेल्वेला अदा करत आहे. तो उशिराचं जे काही त्यांचं जे काही एस्केलेशन असेल ते तरी रेल्वेनी द्यावं हे इथे मी नमूद करू इच्छितो. आणि मुख्य म्हणजे रेल्वेनी हे जनतेसमोर येऊन सांगावं की एवढा उशीर का झाला. जो ब्रिज साधारण 2021 पूर्ण होणार होता, ठीक आहे त्यावेळी कोविड होतं, काम कुठेही थांबलं नसेल तरी धीमे गतीने सुरू होतं, आम्ही यायचो, ज्या काही अडचणी होत्या त्या तरी दूर केलेल्या होत्या. पण तरी देखील आता जी अडचण आहे ती नक्की कुठे आहे, गर्डरमध्ये कुठे डिझाईन फॉल्ट झाले का, ह्याच्यावर एन्क्वायरी व्हावी हाय लेवल आणि ती लोकांसमोर यावी. लोकल प्रवासासाठी ज्याप्रमाणे रेल्वे लगेच पुढे आली होती त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तयार होतो, मग या ब्रिजसाठी तयार होत नाही. मला वाटतं ब्रिज नाही, राजकारण मला वाटत नाही याच्यात कुठे असावं आणि राजकारण कुठच्या अशा कामामध्ये येऊ नये ही देखील माझी सगळ्यांना विनंती आहे. मला वाटत नाही याच्यात राजकारण असेल, तरी देखील तांत्रिक पद्धतीने कुठेतरी काही अडचण असेल तर ती लोकांसमोर यावी, कारण इकडचे आजूबाजूचे सगळे रहिवासी आहेत, मुंबईकर आहेत, त्यांना हे कळणं गरजेचं आहे की हा ब्रिजला उशीर का झाला. कारण हा ब्रिज तसा बघितला तर तेवढा कठीण नाही आहे, जे काही बाकीचं व्हायचं होतं ते सगळं झालेलं आहे. गर्डरमध्ये कुठे गफलत झाली आहे का, कुठे कन्स्ट्रक्शनमध्ये काही चूक झाली आहे का, हे लोकांसमोर येणं हे खूप गरजेचं आहे. रेल्वे राज्यमंत्र्यांसोबत मला वाटतं रेल्वे केंद्रीय मंत्र्यांना मी पत्र पाठवलेलं 2-3 महिन्यापूर्वी, त्यांच्याकडून अजून काही तसं उत्तर आलेलं नाही. तरी देखील मी पुन्हा एकदा त्यांना विनंती करणार आहे की एक त्यांनी बैठक घ्यावी आणि हा लवकर प्रश्न सोडवावा, कारण अनेक असे मुंबईत ब्रिज आहेत जे रेल्वे आणि मुंबई महानगरपालिका एकत्र बनवतं. 2 जे काही यंत्रणा आहेत शासकीय त्याच्यात कुठेही राजकारण नाही आहे, ना आमच्या त्यांनी केंद्र सरकारमध्ये ब्रिज वगैरे बनवणं कुठे राजकारण नसतं. पण ज्या काही तांत्रिक गडबडी असतात ते एकत्र बसून जर सोडवू शकलो आपण आणि वेळेवर कामं पूर्ण झाली तर लोकांचा जो त्रास असतो तो निघू शकतो. खास करून आपण बघाल हा रस्ता जसं चाललाय तसं आपल्याला पुढे वरळी शिवडी कनेक्टर बनवायचा आहे. एल्फिन्स्टन ब्रिज आहे, काही असे ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटीज आहेत जे हा रस्ता होईपर्यंत होणार नाही. आणि ह्या रस्त्यावर जिथे आपण उभे आहोत गर्डर लागल्यानंतर महापालिकेला हे काम पुढचं करायचं, तोपर्यंत आपण करू नाही शकत. म्हणजे हा साधारणपणे आत्ताच ह्याची वेळ डिसेंबर पर्यंत गेलेली आहे. जो ब्रिज आपण डिसेंबर 21 करणार होतो ती 22 आणि आता अजून किती वेळ लागेल माहित नाही. तर एवढंच आमचं म्हणणं आहे की पारदर्शकपणे लोकांसमोर यावं आणि काय नक्की चूक झाली असेल, गडबड झाली असेल, ठीक आहे ते चुका गडबड कधी कधी जर झाले असतील तर आपण त्याच्याही पुढे जाऊ शकतो, पण एस्केलेशनची कॉस्ट कोण देणार आणि काम वेळेत पूर्ण कसं होणार हा इथे मुद्दा राहतो. हिंदी में यही है, हिंदी में टाइम टेबल बदल रहा नहीं है. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.